मातेच्या हिरण्य गर्भापासून माझा जन्म झालाय. कोण माझा जन्मदाता महाबाप, कोण माझी जन्मदाती मातृदेवता. आत्मविश्वास माझा बळावला जातोय. मन देवता माझी वागवाही देते. नाही नाही, भिल्ल जमातीत मी लहानाचा मोठा होतोय. त्या भिल्ल जमातीत मी वावरण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच या भिल्ल जमातीत माझा जन्म झालेला नाही. एखाद्या भिल्लाच्या हिरण्य गर्भापासून जर का माझा जन्म झाला असता तर त्यांचे आचार विचार, त्यांची राहणीमान, त्यांचा प्रत्येक तत्व मी माझ्यावर अशी बाळगला असता. पण ज्या ज्या भिल्ल जमातीत वावरण्याचा प्रयत्न माझ्याकडे मी घडला जात नाही. माझ्या येणारा जाणारा पांत स्थान ज्यावेळी लुटण्याचा प्रयत्न आमच्याकडे मी घडला जात नाही. खळगे भरावे म्हणून येणारा जाणारा जिवे मारण्याचा प्रयत्न आमच्याकडे मी घडला जातोय. नाही, माझ्या मनाला पटत नाही. एका माणसानं मारावा आणि स्वतःचा ऊर भरावा. या राक्षसी लालसेन अखिल भिल्ल जमातात फोपावले गेले. पण ज्यावेळी तो प्रसंग डोळ्यासमोर उभा राहतो त्यावेळी मती कशी कुंठित होते. सर्वांगाचा भडका होतो. अगदी पायाच्या नखाग्रापासून मस्तकीच्या ब्रह्मरंध्रापर्यंत विचाराची आग ठसू लागते. आणि म्हणूनच विचारण एकसारखा बेभान होतोय. मी अनेक वेळा माझ्या सवंगडात समवेत बसण्याचा प्रयत्न माझ्याकडे मी घडला. या माळावर येऊन ज्यावेळी सूर्य माझ्याकडे येतो, सारे भूमी ज्यावेळी तप्त होते, त्यावेळी आम्ही सारे मित्र एका विशाल वृक्षाच्या छायेखाली निवांत विश्रांतीसाठी बसतो. अनेक मनाचा विरंगुळा म्हणून सर्वजण एकमेकाच्या आई वडिलांची नावं विचारण्यासाठी सिद्ध होतात. ओळीनं बसलेले सारे मित्र मोठ्या दिमागानं, मोठ्या डौलानं आणि मोठ्या गर्भानं आपल्या आई वडिलांची नावं सांगण्यासाठी होतात. पण भगवान, तोच प्रसंग ज्यावेळी माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो त्यावेळी मात्र लाजेनं माझी मान एका क्षणार्धात खाली पडताय. आणि विचारवंत होऊन हिरमुसल्या वदनानं सारा माझ्या सवंगडाकडे मी पाहतो. माझ्या मित्रांच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी ज्यावेळी मी निरुत्तर ठरतो त्यावेळी माझे सारे सवंगडी माझी हिटाळणी करतात. मनमरातपणानं तोंड सुख घेतात. कुणी मला किरात म्हणतो, कुणी मला तोतया म्हणतो, तर कुणी मला अकुली म्हणतो. एका स्त्रीने एका परपुरुषाला स्वतःच्या कवेत घेऊन स्वतःच्या पापमूलक भावना पूर्ण करण्यासाठी या पापी पुत्राला जन्म दिला आहे. हे शब्द माझे सारे सवंगड्या मुखातून बाहेर काढतात. आणि एका मागून एक अशा प्रकारे अपमानात शिंतोडे या हात भागावर ते शिंतोडे उडविण्याचं कार्य करतात. अनेक वेळा माझ्या आजोबांना मी हात प्रश्न केला. माझ्या भिल्ल आजोबाने मला लहानाचा मोठा केला. झाड मला कडे स्कंदावर खेविलं. बाळ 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 म्हणून मला आपलं हृदयाशी कवटाळलं. आजोबाला अनेक वेळा एकच समस्या उभी करून मी विचारिलं, पण त्यात मी माझ्या आजोबांचं एकच उत्तर, पोरा हा प्रश्न तू मला विचारू नयेस आणि त्या प्रश्नाचं उत्तर या तुझ्या म्हाताऱ्या आजोबांना आणि म्हणून आज मी हतबल झालोय. पुन्हा त्याच गोष्टीची पुनरावृत्ती माझ्या जीवनात घडलंय. पण सारा सवंगडांची दान उडून या उंचशा टेकडीच्या दिशेने मी आलोय का, तर आज माझं आत्मसमर्पण मला करायचंय. आज माझ्या स्वतःच्या देहाचा सेवन मला करायचंय.
या क्षणी आत्महत्या करू नकोस, माझ्या रक्ताची शपथ आहे. बाळ, आत्महत्या करू नकोस या तुझ्या बापाची कळकळीची विनंती. आजपर्यंत बाळ बाळ म्हणून हृदयाशी कवटाळलं तुम्ही मला. प्रत्येकीच्या आकांक्षा तुम्हाला जमेल त्या पूर्ण केल्या, पण हा समाजरूपी भयान राक्षस आज मला भेडसावतोय. तो मला टोचतो आहे, मोजतो आहे. एखाद्या गिधाडाप्रमाणे माझ्या साऱ्या देहात लटके लटके तोडतोय. नाही उठायला नाही माझ्या रक्ताची शपथ आहे. लहानाचा मोठा केला या विश्वाचा चित्रपट टाकण्यात तत्पर झालो मी. सर्व तुझे लाड पुरवण्यासाठी तत्पर होऊन तुझा बाळ आत्महत्या का रक्ताची शपथ, रक्ताची शपथ घालून या मायेच्या बंधनाने मला जखडून ठेवण्यासाठी शिकत झाला. पण मी कसा जगू, कुणासाठी जगू आणि का जगू? समाजाच्या पंगतीत मानानं बसण्याचा अधिकार नाही या क्षणी मला पोहोचला जाते. आत्मविश्वास माझा बोलतो आहे. त्या भिल्ल जमातीत मी लहानाचा मोठा होतोय, त्या भिल्ल जमातीत मी नक्की जन्माला आलो नाही. मग ते माझ्या सवंगडी माझी निर्भत्सना करताय. कुणी मला तोतया म्हणतायत, कुणी मला अकोली म्हणताय, कुणी मला किरात म्हणताय. माझ्या आईने मला जन्म दिला, ती माझी आई एक वेश्या होती. एका मागून एक अशा असंख्य अभद्र शब्दांचा भडीमार माझ्यावर केला जातोय. अरे पुढे पुस्तक माझं बधीर होतंय. या समाजात नाही जगण्याचा अधिकार मला. ज्या पोराला स्वतःच्या आई वडिलांचं नाव मोठ्या गर्भानं दिमागानं सांगता येत नाही, त्याला या विश्वात मानानं जगण्याचा अधिकार नाही. मरू द्या मला, मरू द्या मला. याला सुद्धा कारण आहे बाळ. मग सांगा. जी आशेची किरण माझ्या हृदयाची कवटाळून मी एक एक दिवस अगदी पुढे घालवतोय, तो कशासाठी? या तुझ्या प्रश्नाचं अचूक उत्तर देण्यासाठी. आज माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे मला. नक्की मी कोणाचा कोण आहे? काय भिल्ल जमातीत मी लहानाचा मोठा तोय वावरतोय. मनाला पटत नसताना सुद्धा अनेक काळ मी लुटत आहोत. या तुझ्या बापाला या प्रश्नाचं उत्तर विचारणे बाळ, आणि या हतभागी बापाला या प्रश्नाचं उत्तर देऊन नाही उत्तर मला देण्याचा तुला अधिकार. बाळ, नाही उत्तर देण्याचा. डोळे तुमचे पाण्यानं ओलावलेले, हताश मुद्रेने या वसुंधरेकडे पाहण्याचा प्रयत्न तुमच्याकडे बी घडला जातोय. पुन्हा प्रश्न तुम्हाला विचारू नये आणि त्या तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी तुला देऊ नये म्हणून डोळे तुमचे पाण्यानं ओलावले जात आहे. कळतंय मला. तुम्ही मला लहानाचा मोठा केलात. शिळ्या भाकरीचा तुकडा तुम्ही माझ्या मुखात घातला. जमेल त्या प्रतीनं तुम्ही माझ्यासाठी झगडला आहात. अर्थात माझ्यामुळे जर तुम्हाला दुःख होत असेल ना, नाही देणार तुम्हाला. तुम्हीच म्हणाला ते वेळ आल्यानंतर सांगेन मी तुला. पण या क्षणी तरी हा अड्डा धरू नकोस. पुसले माझे डोळे, संपविला या क्षणी तरी मी माझं दुःख. पण माझ्या शब्दावर जर का विश्वास तुझा असेल तर जे जे तुझं हृदय पेटतंय त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर तुला मी सडेतोडपणे देईन. पण केव्हा ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी. ठीक आहे, पण या क्षणी माझी इच्छा पूर्ण करायला द्या. अशी कोणती? मन स्वास्थ्य माझं बिघडलंय. मन माझा स्थिर झालाय आणि त्या स्थिर झालेल्या मनाला स्थिरता प्राप्त करून देण्यासाठी या अरण्याचा त्याग करून समोरील अरण्यात जाण्याची जिज्ञासा माझ्यात निर्माण झाले. फक्त माझ्या मनाचा विरंगुळा म्हणून. तेव्हा आपली आज्ञा मला असावी, आशीर्वादही मला असावा. या क्षणी या घनदाट निर्जन वस्तीचा त्याग करून मी समोरच्या घनदाट अरण्यात प्रवेश करेन. मिळेल ती शिकार साध्य करेन
मन मुरादपणानं निसर्गरम्य वातावरण पाहिजे आणि मी पुन्हा तुमच्या दर्शनासाठी जरूर तुला मी आज्ञा देईन. पण पहा समोर तो भला मोठा पहाड दिसतोय, त्याच्या पलीकडे भगवा झेंडा. नेहमी त्या हेच भगवा ऐकत झेंड्याच्या आलोय. पलीकडे मुळीच जाऊ नकोस. नेहमी हेच ऐकत आलाय. आपल्या आज्ञा कधी अमान्य करणार नाही. भगव्या झेंड्याच्या पलीकडं कधी जाणार नाही. परमेश्वरा प्रभू एकलिंगजी, या माझ्या पोराला सुखी राहते. यशकीर्तीसाठी आणि जीवन सौख्याच्या उत्कर्षासाठी शोभा पाहावी, मनाचं मनोरंजन करावं, या थोर अपेक्षेनं आणि या थोर जिज्ञासेनं माझा हात इकडे झाला. पण इथे एका क्षणी ना असं वाटू लागलं, अरे बापरे, हे सारी नव्या नवतीची दृश्य पाहता क्षणी या सर्व दृश्यांच्या दिशेनं माझं मन एवढ्या वेग गतीनं ओढ घेत आहे. क्षणोक्षणी असं वाटू लागलंय की या वातावरणासमोर माझं पण मन कसं भरारी घेऊ लागलं आणि या भरारी उंच असे भरारी मारावी आणि या भरारीवर मारी खरारी स्वतःला सावरायचं असतं परक्या समोर. आम्ही तर आपली माणसं आहोत, आमच्या समोर सावरण्याची काही गरज नाही. पण काका नमस्कार बरोबर, पण काका बरोबर नाही. अहो पण का म्हणून काका म्हणू नको, ऐकायला बरोबर वाटत नाही, वय झाल्यासारखं वाटतं. पण मला सांगाव, हा. मनोरंजन करावं हो. आणि त्याचबरोबर शिकार साध्य करावी या थोर जिज्ञासेनं माझं आगमन या अरण्यापर्यंत झालं. पण माझ्या मागोमाग अचानक आपण जबाबदारी राणाजीनं आमच्या माती थोर जबाबदारी दिली. आमची कन्या अरण्यात गेली आहे शिकारीसाठी. कदाचित संकट आलं तर ते संकट दूर करण्यासाठी तुम्ही सेनानी चला, आम्ही आलो. अहो क्षणभर हसू येते का? कारण वीराने विजयाच्या धुंदीत जगायचं असतं तर आम्हासारख्या वीर कन्यांनी आपल्या जीवनाचं रक्षण करण्यासाठी शिलासाठी जगायचं असतं. आम्ही ही विजयाच्या धुंदीत असतो,
पण त्याचबरोबर जबाबदारी आपली प्रिय माणसं सांभाळली पाहिजे. अहो तुमच्या परीनं तुम्ही समजावण्याचा, पण मला सांगा इथं आलात अरे बापरे, पण सूर्य अस्तमाला पण जाण्याचं काही सावले लवकर गेलं पाहिजे. बाबा तिकडं वाट पाहत असतील. कांचन, मीही सूर्य केव्हा असताना जातो याचीच मार्ग प्रतीक्षा करतोय. काय? कारण काही गोष्टी अंधारातच कराव्या असतात आणि तीच गोष्ट आता मला करायची. अहो पण बरं. उद्या रात्री हिंसराव शापद असतात ना, मग त्यांची कांचन, या जगात 4 पायाच्या जनावरांपासून सावध राहण्याची काही गरज नाही, पण 2 पायाची जनावर केव्हा काय करतील हे सांगता येणार एक काही असो. होय ना? पण काका, चला लवकर. काका म्हणतो, पण आता मी सरळ आणि स्पष्ट बोलणार आहे. तू वयाधाऱ्या दिवसापासून आतापर्यंत मी तुझं न्याहाळण्याचं कार्य केलं. तू मला आवडतेस, तुझ्याशी मौज मजा करावी ही इच्छा अनुभूतीने करता नकोय. तुझ्या सुखाचा आस्वाद तुझ्याशी क्रीडा करावी ही एकच इच्छा. अहो पण तुम्ही काय बोलता याचा क्षणभर विचार करा. अगं माणूस म्हातारा झाला अहो, तरी तुम्ही मन तुमच्या म्हातारा होत क्षणभर नाही. तुमच्या वयाचा विचार करा. वयाचा हो हो. माझ्या मते मी अजून तरुणच आहे. तुझ्यामध्ये कदाचित म्हातारा असेल. आणि वेळ घेऊ नकोस. इथं दिसला मी नाही तेव्हा इथे माझ्या प्रिय माझ्या राणी. थांबा. मुका देशाचा मुका ठेवा. कशाला? त्या इच्छेपायी तुमचा आत्मनिर्भर झालाय ना, हा? ते इच्छा पूर्ण होणं अशक्य. पण जे अशक्य ते शक्य करायला मला आनंद वाटतो आणि ते मी शक्य करणारच हा माझा निर्धार आहे. पण ज्याची माझी इच्छा नाही त्याचे कार्यभाग होणं अशक्य. दुसऱ्याच्या इच्छेचा विचार करणारा मी नाही, मी स्वइच्छेचा विचार करतो. अर्थात तू नाही म्हणालीस तर मुर्दा पाडील आणि इच्छा पूर्ण मी करेल. लग्न कुणासोबत करावं, मी संसार कुणासोबत थाटावा, माझ्या मतीचा प्रश्न तुम्ही सांगावा आणि मी ऐकावा. अशाचा प्रश्न समजू नका तुम्ही. मी तुमचा सरसेनापती आहे. तुझ्या बापाचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा तुला सामोपचारानं सांगतो आहे, होय म्हण. तुमचा जन्म झाला तो एका सरदार घराण्यात, माझा जन्म झाला तो एका राजघराण्यात. राजघराण्याचे सरदार घराण्याचे सोयी संबंध अद्यापर्यंत जुळलेले नाहीत आणि यापुढे ते मला जुळून आणायचे नाही. आतापर्यंत जे जुळे नाही ते जुळवणार आहे मी. हो म्हणत नसशील तर पण नाव विलासानं तुझ्यावर धडक टाकावी लागेल मला. गंभीरपणे आपल्याला विनांगना बनवून तुमच्या समोर प्रतिकारचा शास्त्र हाती घेते. वा? सामोपचारानं एकच सांगते, हा. जिथून तुमचा आत्मा झालाय तिथं पुन्हा चालते व्हा. आई! पण तुझ्या यौवनाचा लालेबा लुटून नंतरच जाईल. तुझा आस्वाद घेऊन नंतरच माघार घेईल. होय म्हण. नाही नाही आणि नाही. मग नाही म्हणणाऱ्याला होय म्हणायला मी भाग पाडी. प्रतिकारच्या वाढीला एकच सांगते, म्हणजे काय चांगलं आहे. शब्द हवा तुनी कळले सारे शब्दाच्या परी
कांचन भगत, किती धडपडण्याचा प्रयत्न केलास तरी प्रयत्नाला यश येणार नाही. एकदा माझाही शब्द तुला सत्य करायचा आहे. मग या क्षणी मी पण देवाण जेवण एकच सांगते, काय नाही, जोपर्यंत माझ्या पण देहात रक्ताचा एक एक थेंब असेपर्यंत अहो तुम्हीच का या विश्वाची कोणती पाशवी शक्ती तयार झाली असेल तर तुमच्या सारख्याच्या मंडळाला सहजासहजी सामाजिक देणं अशक्य अशक्य अशक्य. पण व्याघ्र आपल्या भक्ष्यासाठी भक्ष्याच्या माग लागला की तो भक्ष सोडत नसतो. चल ये माझ्या बरोबर. माझ्या कार्यात व्यत्यय आणलास. चल आल्या पावली पुनश्च माघारी चल. मी ना कुणाच्या आज्ञेने इथं आलो आणि ना कुणाच्या आज्ञेने मी इथून जाणार आहे. हवा वाचवा यावर तर स्वर ज्यावेळी माझ्या कानी पडले त्याच मी आवाजाच्या अनुरोधाने या मार्गाचा अवलंबन मी केलेला आहे. क्षणिक सुखाच्या निवार लाल सेनो हे तुझं राक्षसी जीवन होतप्रोत भरला गेलाय. आसुरी आकांक्षेने पाप मूल भावनेनं स्वतःच्या भाविकांचा पूर्ण करण्यासाठी या गरीब धेनुकडा लालसेने ज्या पाहत होतास ती तुझी राक्षसी महत्वाकांक्षा मी कधी पूर्ण तडे जाऊ देणार. लालसा मी पूर्ण करणार आहे तुझा मुर्दा पाडू. सत्याला भाई 72 जीव जिंदगी संपले तर मी स्वतःला धन्य समजाईन. एका स्त्रीच्या अब्रू रक्षणार्थ माझे प्राण जरी मला घालवावे लागला असेल तरी त्याची चिंता बाळगणारा मी नव्हे. तू जर माझ्या हातून मेलास ना तर सारा जगात अपकीर्तीचं मरण तुला येणार आहे. तर तिथे तुझ्यावर येणारा महाभयंकर अरिष्ट. तुझ्या जीवनाचा तू विचार कर. मृत्यूचा धाडेदार आहे. कदाचित आपल्याचे प्राण वाचविता वाचविता तुझा प्राण तुला सोडून जाईल. अरे सगळ्या मरणाचा विचार जर मी केला असता तर या घराच्या कडावर दौडात कधी एवढी ठोकली नसती. मी जर इथं आलोय तो मारीन किंबहुना मरेन. याच हेतूने समाजागमन तुझी नाशिवंत देखाचा नाही भरोसा, नाशिवंत देखाचा नाही भरोसा. अभिमान हा सर्वनाचा अभिमान हा स्वतःच्या जीवित रक्षणार्थ या क्षणी तुझ्या माझ्या होणाऱ्या महाद्वंद्व युद्धात तू पळवून गेलाय. सुटलास. जर का पळाला नसतास तर तुझा परत प्राय देह या मातीत मिलीन झाला असता. काही क्षणापूर्वी भीतीनं आपलं सर्वांग कसं थरथरत होतं पण या क्षणी मोठ्या राहिलं माझ्या डोळ्यासमोर पण राहिलं. असं कर्तव्य केले. अहो देवाचं दिव्यत्व धर्माची धार्मिकता आणि माणसाचा माणूस पण या त्रिवेणी संगमाचा अर्थ म्हणजे माणूस या प्रेरणेने केला जातो. माणसानं नेहमी माणसाला धरायचं असतं कधीही मारायचं नसतं आणि म्हणूनच आपल्यावर येणारा महाभयंकर प्रसंग
या क्षणी दुराभास करण्याचं कार्य आम्ही केले. वेळ कमी एकाग्रतेची पूर्तता झाली, पण अजून माझं एक कर्तव्य अधुरा आहे. शिकारीच्या निमित्ताने अरण्यात मी फेरफटका मारत होतो. धावा मात्र आपले शोधाय गेलाय आणि या मार्गाचं अवलंबन मी केलेलं आहे. कारण अजून मला शिकार मिळालेला नाही, म्हणून याच मार्गाने पुढे पुढे जावं, शिकार साध्य करावी आणि आपल्या आजोबांच्या मी पुढे जात असताना अगदी आडकावून आणि गहीवरून आपण मला हात दिली आहे. कारण रागवलं नसाल तर सांगायचं होतं. म्हणजे आपल्या बोलण्याचा काळात असा आहे, आपण जे विचारणार आहात ते कदाचित राग येण्याजोगं नाही, नाही, असेल. नाही. मग राग येण्यासारखं नाही, पण कदाचित तुम्ही चक्क रागावलं. ठीक आहे, रागावलं. तुमच्यासाठी येणारा राग काही क्षण मी दूर सारेन. विचारा, जे काय विचारायचं असेल ते सरळ आणि स्पष्ट विचारा. विचारू विचारू खुशाल? सांगू हम्म, सांगू सांगा ना. जीवन आपला मानस ठाण्यालाही माझ्या ऐन तारुण्याच्या उन्मादानं तुम्ही वावरतात, त्याच तारुण्याच्या उमरट्यावर मीही उभा आहे. निसर्ग नियम बोलतोय, दोन तरुणी गुलं समोरासमोर ठाकली की म्हणे त्यांच्यात प्रणय प्रेमाची आस निर्माण होत आहे. पण प्रत्येक व्यक्तीनं मी कोण करतोय काय याचा सार सर्वस्वी विचार करायचा असतो. तुमच्या सर्वांगाचं निरीक्षण मी केलंय. तुम्ही एका अत्युच्च अशा घराण्यात जन्माला येणाऱ्या दिसतात आणि आम्ही भिल्ल जमातीत जन्माला आलो. अगदी नीच कुलालांचा जन्म झालेला आहे आणि म्हणून ते तुम्ही म्हणत आहात ना, त्याच्याशी आमचं मन कधीही दूरचं मिळतं घेणार नाही. यासाठी विचार करता. कारण मी फार गरीब आहे. निरीक्षण करा माझं, जिथं आम्हाला 2 वेळचं अन्न मिळताना कठीण होत आहे तिथं तुम्हाला मी कुठं सांभाळणार आहोत. तेव्हा अहो, पण थोडा विचार करा. कसला? या विश्वामध्ये या जगामध्ये धनाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती आणि मनाचा मोठेपणा माझ्याजवळ असतो. आणि तो मनाचा मोठेपणा मी तुमच्याजवळ पाहिला आणि मी फक्त प्रेम केले ते फक्त तुमच्यावर. ज्यावेळी तुमच्यावर एवढं संकट मी दूर सारीलं, जेव्हा आपल्या अवरोध रक्षण केलंय, तोच आपला जीवनसाथी म्हणून तुम्ही त्या जागी आमची नियुक्ती केला आहात. म्हणून मी कितीही गरीब असलो तरी माझ्याशी लग्न करण्याची इच्छा तुम्हाला निर्माण झाली. हे त्रिवार सत्य. हो हो. आणि यासाठी आपणही आवडलात मला, पण आम्ही आमच्या मर्यादेचं उल्लंघन नाही करू शकत आणि म्हणूनच आमची सत्य परिस्थिती आम्ही आपल्या डोळ्यासमोर उभी केली. पण एक श्रीमंत होऊन त्याचा महादोष आमच्या माती घेण्याची इच्छा नाही आमची. ईश्वरी सत्तेपुढं कुणाचाही काही चालत नाही आणि म्हणूनच जर मी गरीब असूनही माझ्यावर तुमचं एवढं प्रणय प्रेम असलं असेल तर स्वीकारलाय. या क्षणी तुमचं प्रेम मी स्वीकारलेले, पण वचनपूर्वक तुम्ही सांगा. त्या क्षणी वचन देते, या विश्वामध्ये असणारे सारे पुरुष तुम्ही सोडून सर्व पुरुष मला बंधुपित्याचं मान आणि लग्न करेन, संसार करेन